अर्धा तास कोणाला पाठवू नको आत. गुड मॉर्निंग. हाय स्वीटहार्ट. पलाश, तू? तुला तर माहिती आहे मला सरप्राईजेस द्यायला आवडतात. एअरपोर्टवरनं डिरेक्टली तुला भेटायला इथे येईन याची कल्पना केली होतीस तू? अजिबात नाही. तू असा नवऱ्यासारखा वगैरे वागशील असं अजिबात नव्हतं वाटलं मला. कम ऑन या, हे वागणं नवऱ्यासारखं नाही मिरिया, प्रियकरासारखं आहे. आता तर मी तुझ्यासाठी घरी जाऊन लंच बनवून आणणार आहे. बघ हा, लोक म्हणतील एवढा मोठा अभिनेता जोरू का गुलाम झाला. अशी जोरू असेल तर कोणाला नाही आवडणार गुलाम व्हायला. पुरे दौऱ्यावरून आलायस, आज काही नाही शूटिंग डबिंग. आजचा दिवस पूर्णपणे मोकळा आहे. दुपारी एक मीटिंग आहे, रांगणेकर एक फिल्म बनवतोय. रांगणेकर त्याच्याबरोबर पुन्हा काम करणार नाही असं म्हणाला होतास मागच्या फिल्मच्या वेळेला. यु नो मिरीजा, आमच्या क्षेत्रात कायमचं मित्र कायमचं शत्रू असं काही नसतं. आमची बांधिलकी फक्त मायबाप प्रेक्षकांची. तर रांगणेकर आणि मी माणूस म्हणून आमचं नाही जमलं, पण आम्ही केलेली सगळीच कामं क्लिक झाली आहे. खोऱ्याने अवॉर्ड जोडले त्याने पण आणि मी पण. माणूस डॅमेज आहे पण पठ्ठ्याकडे काय सब्जेक्ट आहे माहिती आहे? यावेळेला काय नवीन? अरे सॉलिड आहे. आता फेस्टिवलसाठी अमेरिकेला गेला होता ना, तिकडे त्याला असं कळलं की तिकडच्या बायकांना करिअर आणि काम इतकं प्रिय झालंय की प्रेग्नंट राहणं त्यांना परवडत नाही, अडचणीचं वाटतं. मग तिथले तज्ज्ञ डॉक्टर्स त्या बाईचं बीज आणि तिच्या नवऱ्याचे स्पर्म्स एका तिसऱ्याच बाईच्या शरीरामध्ये इंजेक्ट करतात. ती बाई त्यांच्यासाठी गरोदर राहते, भक्कम पैसा घेते आणि एका परक्याच बाळाला जन्म देते. ओ येस, आय नो. अरे इथेही होतात की आता अशा केसेस? माय गॉड, काय ग, काय झालं? माझ्या कसं डोक्यात नाही आलं हे? अगं रांगणेकरची स्टोरी लाईन आहे ही. तुझ्या डोक्यात काही वेगळं असेल तर सांग, मी सांगेन रांगणेकरला. तर स्टोरी लाईन अशी आहे, एक भारतीय जोडपं अमेरिकेला जातं. तिथल्या अमेरिकन जोडप्याशी त्यांची मैत्री होती.